नमस्कार. काव्यरसिक हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 19 जून राष्ट्रीय वाचन दिन आणि राष्ट्रीय वाचन प्रेरणा दिन 15 ऑक्टोबरला असतो. राष्ट्रीय वाचन दिनानिमित्त आज आपण देई छंद आनंद ही कविता ऐकूया. देई छंद आनंद. बसा घरी वृंदावनी वा मंदिरी. बसा घरी वृंदावनी वा मंदिरी. प्रवासात असा वा रुग्णशय्येवरी. प्रवासात असा वा रुग्णशय्येवरी. वीज पैसा वा नसो कुणी शेजारी. वीज पैसा व नसो कुणी शेजारी. पुस्तक सदा साथ देईल तरी. पुस्तक सदा साथ देईल तरी. मित्र असती गुणी अवगुणी. मित्र असती गुणी अवगुणी. आवडती ते निवडावे त्यातूनी. पुस्तके मिळती विविधांगी. पुस्तकेही मिळती विविधांगी. निवडूनी पण वाचावी हरदिनी. वाचुनी उत्तम पुस्तके. वाचुनी उत्तम पुस्तके. स्वीकारावे चांगुले तितुके. ज्ञान मिळवावे इतुके. इतरांनी पाहावे कौतुके. वाचुनी उत्तम पुस्तके. स्वीकारावे चांगुले तितुके. ज्ञान मिळवावे इतुके. इतरांनी पाहावे कौतुके. वाचावे नवे नेकनित्य. वाचावे नवे नेकनित्य. जाणावे ज्ञान अमूर्त सत्य. जाणावे ज्ञान अमूर्त सत्य. इतरा करुणी ज्ञान जाणे. सकला करावे शहाणे. वाचन हा असा एक छंद. वाचन हा असा एक छंद. गरीब श्रीमंत नसे त्यात भेद. बाल तरुण अपंग असो वा वृद्ध. बाल तरुण अपंग असो वा वृद्ध. पुस्तक देई सर्व अखंड आनंद. पुस्तक देई सर्व अखंड आनंद. सर्वांना अखंड आनंद. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला अनेक प्रकारचे छंद असतात. कोणाला पर्यटनाचं, फिरण्या येण्याचं, कोणाला गाणं म्हणण्याचं, गाणे ऐकण्याचं, अनेक वस्तू जमवण्याचं. या प्रत्येक छंदाला म्हणजे छंद जपण्यासाठी काही वेळा इतरांची मदत लागते, काही वेळा साधन सामुग्री लागते. आता गाणं ऐकायचं असेल तर रेडिओ हवा, विद्युत लाईट आली, लाईट हवी. तर मित्रमंडळ फिरायचं असेल तर मित्र तर हवेत, पण आपली शरीर स्वास्थ्य चांगलं हवं, आपल्याला वेळ हवा, पैसा हवा. बघा तुम्ही, प्रत्येक छंदात अनेक गोष्टींची मदत लागते. पण वाचन हा एक असा छंद आहे की एखादं पुस्तक असलं की झालं. पहिल्या ओळीत कवितेचं सांगितलंय, बसा घरी असा घरी वृंदावनी वा रुग्णशय्येवरी. म्हणजे माणूस, अगदी तरुणसुद्धा माणूस वाचू शकतो, अगदी वृद्ध माणूस वाचू शकतो. तो घरी असला तरी वाचू शकतो, आणि अगदी जरी एखाद्या रुग्णालयात जरी तो दाखल झालेला असला तरी तिथं तो आपला छंद जपू शकतो, पुस्तक वाचू शकतो. पुस्तक वाचण्याचा हा जो छंद आहे त्याला फारसा पैसा लागत नाही. तुमचं शरीर स्वास्थ्य अगदी ठीक हवंच असंही नाही. डोळे आणि मेंदू शाबूत असला, पुस्तक वाचलेलं कळलं म्हणजे झालं. मग ते झोपून वाचू शकता, बसून वाचू शकता. मला वाटतं हा एकच छंद आहे पुस्तक, की तो आपल्याला खूप आनंद देतो. कोणत्याही प्रवासवरून वाचलं, जर एखादा चांगला लेखक असेल तर तो लेखक आपल्याला तिथे फिरून आणतो. आपण स्वतः गेल्याचा आनंद मिळतो, असा हा छंद आहे. म्हणून म्हटलंय कवितेत की वाचन छंद देई आनंद. देई छंद आनंद. तर असा हा छंद आनंद देणारा आहे. आजची वाचनाची महती सांगणारी कविता तुम्हाला कशी वाटली? आवडली तर कवितेला लाईक द्या, प्रतिक्रिया द्या, आपल्या मित्रमंडळाने कविता शेअर करा. आणि चॅनलला नवीन असाल किंवा जुना असूनही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करा. आणि आज जे म्हटलंय, जाणावे ज्ञान अमूर्त सत्य, तर तुम्हाला मी एक अनुभवाने गोष्ट सांगतो. तुम्ही किती पुस्तकं वाचा, मी सुद्धा शेकडो पुस्तकं वाचली पूर्वी, पण जेव्हा मी ब्रह्मर्षी डॉक्टर पवी वर्तक ह्यांची 1-2 पुस्तकं वाचली तेव्हा मला समजलं, जाणीव झाली मला की हे ज्ञान खूप वेगळं आहे. त्यांची
त्यांच्या लिहिण्यातील ठामपणा, त्यांचा अभ्यास, त्यांनी दिलेले पुरावे प्रत्येक गोष्टीत, ते वाचल्यानंतर कळतं की इतर पुस्तक आणि त्यांनी लिहिलेली जी आहेत पुस्तकं आहेत त्यात किती फरक आहे तो. माझी तुम्हाला विनंती आहे, डॉक्टर पै.वर्तकांचं एक तरी पुस्तक वाचा. त्यांची 16-17 पुस्तकं इंग्रजी आणि मराठीसुद्धा आहेत. धन्यवाद. आता आपण परत भेटू पुढच्या आठवड्यात एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.